ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। तेरवाड ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विजय गायकवाड यांची निवड। तेरवाड तालुका शिरोळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी महाविकास आघाडीचे विजय गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली। निवडीच्या अध्यक्षस्थानी निवडणूक निर्णय अधिकारी तथा सरपंच शशिकला वाडीकर या होत्या। तेरवाड ग्रामपंचायतीत महाविकास आघाडीची सत्ता आहे। आघाडीने ठरवून दिलेला कार्यकाळ पूर्ण होताच उपसरपंच जालेंदर सांडगे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त जागेच्या पदासाठी गुरुवारी दुपारी 2 वाजता ग्रामपंचायत सभागृहात विशेष सभा बोलवण्यात आली होती। महाआघाडीतर्फे उपसरपंच पदासाठी विजय गायकवाड यांचा एकमेव अर्ज आल्याने बिनविरोधाची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी सरपंच वाडीकर यांनी केली। यावेळी ग्रामविकास अधिकारी स्नेहा देशपांडे, ग्रामपंचायत सदस्य जालंदर सांडगे, सदस्य संजय अनुसे, विजय गायकवाड, पूर्णिमा गोंधळी, लक्ष्मी तराळ, हर्षवर्धना भुयेकर, सुगंधा वडर, प्रभाकर बंडगर, शापगोंड पाटील, मातगोंड पाटील, लक्ष्मीबाई घटनटे आदी उपस्थित होते। निवडीची घोषणा होता समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला। उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली। या निवडीचे पाठिंब्याचे रहस्य आहे की आमचे आघाडी प्रमुख संजय अनिल साहेब आणि म्हणजे आमची मंगळेश्वर ग्रामपंचायत आघाडी सर्वसन्मान्य सदस्य आज माझ्या निवडीच्या वेळी एवढंच मी स्पष्टपणे सांगतोय की तेरवाड गावाच्या विकासामध्ये आमची आघाडी कधी कमी पडणार नाही आणि इथे मीही कुठल्याही कामात कमी पडणार नाही। आज जो विकास कामाचा 7.5 कोटीच्या वरती आम्ही जी रक्कम निधी आम्हाला मिळाली त्या निधीच्या माध्यमातून ग्राम सचिवालय त्याच्यानं अंडरग्राउंड गटारी दुकान गाळे अशा विविध प्रकारचे आम्ही जे विकास काम केले याच्याही पुढे पाणीपुरवठा जो जल जीवन 3 कोटी रुपयाचा आमच्या गावाला आजपर्यंत कधी जल शुद्धीकरणचा मिळालं नव्हतं, परंतु इथून पुढे जे आमच्या गावाला जे शुद्ध पाणी मिळणार त्यासाठी 3 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला। इथून पुढेही आम्ही या विकास कामाचा डोंगर उभा करून येणाऱ्या कुठली निवडणूक असो किंवा काहीही असो यामध्ये आम्ही भरपूर मतांना मतासाठी आम्ही जनतेसमोरही जाऊ आणि इथून पुढे आम्ही विकास कामाच्या संदर्भात कधी कमी पडणार नाही ही गवाही देऊन सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन आम्ही काम करू इतकेच मी गवाही देतोय। महानकर न्यूज साठी इजाज खान पठाण, तेरवाड।